सुरू केली आम्ही तर मिनिमम 15-16 जणांनी आम्हाला अप्रोच केलं या मागच्याच महिन्यात आम्ही फक्त एक पोस्ट टाकली तर गुजरात वगैरे मध्ये आणि आता आम्ही पूर्ण इंडिया मध्ये पसरायचे आहे मध्ये म्हणजे आमची फ्रँचाइज पूर्ण फ्रँचाइज आम्ही ओन करणार आम्ही ऑपरेट करणार सुरू केली आम्ही तर मिनिमम 15-16 जणांनी आम्हाला अप्रोच केलं या मागच्याच महिन्यात आम्ही फक्त एक पोस्ट टाकली तर गुजरात वगैरे मध्ये आणि आता आम्ही पूर्ण इंडिया मध्ये पसरायचे आहे मध्ये म्हणजे आमची फ्रँचाइज पूर्ण फ्रँचाइज आम्ही ओन करणार आम्ही ऑपरेट करणार सोबत काय प्रकार बनवले जातात आपण आता तंदूर वडापाव ठेवला आहे परत ओपी बुम्मा म्हणजे वडापाव फ्लेवर टाईप पण ठेवलेत म्हणजे सॉसेज नाही ज्यांना म्हणजे बर्गर पॉकेट फ्रेंडली ठेवलं आहे सगळ्यात जास्त करून मॅक्स टू मॅक्स 35 पर्यंत जातो जो बर्गर तुम्हाला 150 वगैरे आणि सगळे होममेड सॉसेज आहेत आणि एकच आहे नॉर्मल काम करणाऱ्या व्यक्तीपासून ते बिझनेसमॅन मोठे मोठे प्रत्येक जणांसाठी बजेट फ्रेंडली आहे म्हणजे वडापाव प्रथम तुमचं नाव सांगा ब्रह्मा पवार काय सांगाल हे ग्रॅज्युएट वडापाव आहे काय कॉन्सेप्ट म्हणजे कसं आलं डोक्यामध्ये 91 माझ्या पप्पांचं ग्रॅज्युएशन झालेलं लॉला एक सब्जेक्टमध्ये ते राहिले मग तेव्हा ग्रॅज्युएशन कसं एक मोठं होतं म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यावर चांगला जॉब लागतो त्यांनी बाहेर तिथे सिग्नलला हे टाकलं वडापावची गाडी आणि मग ते बघता बघता 2-3 महिन्याच्या स्पॅनमध्ये खूप इंटरव्ह्यू वगैरे झाले आणि ते त्यांनी स्पीड पकडली आणि मग आता आम्ही इथे शॉप रेंटवर आहे थोडं काय वडापावचे काय प्रकार आणि आणखी काय प्रकार बनवला जातो इथे